इफ्फी इतलोच गोवा मराठी फिल्म फेस्टिवलाचोय दर्जो आमी राखला. मुख्यमंत्री प्रमोद सावंतान सांगले. अंदूचो फेस्टिवल अशोक सराफाचे प्रतिमेक ओंपला. अशोक सराफाचे वतीन ताची घरकान्न निवेदिता सराफान गोंय सरकारान केल्लो भोवमान आनी मानपत्र स्विकारले. आयनॉक्सांत शुक्रारा 5 तारखेक जाल्ल्या उक्तावण सुवाळ्याक निवेदिता सराफ, डॉक्टर मोहन आगाशे आनी हेर कलाकारांनी हजेरी लायली. उक्तावण सुवाळ्याक मराठी फिल्म इंडस्ट्रींतले भोवतेक मानेस्त हजर आसले. अशोक सराफ भलायकेक लागून पावलो ना, देखून ताचे वतीन निवेदिता सराफान मानपत्र स्विकारलें. पळयात ते खीण. मातशें लागीं हा शेटे मातशें लागीं हो. गोंयांत आयिल्ल्या सगळ्या फिल्मकारांचे गोंयकारांच्या वतीन तुमच्या सगळ्यांच्या वतीन तेंचे खूब खूब अभिनंदन करता आनी शुभेच्छा व्यक्त करता. फुडले 3 दीस चलपी ह्या गोंयच्या फिल्म महोत्सवाक हांव गोंयकारांच्या वतीन शुभेच्छा दिता. आनी म्हाका दिसता आमचे समेस्त सगळे गोंयकार म्हणजे गोंयकारांक कोंकणीन जरी उलयले जाल्यार आमी मराठीत वाचप आनी मराठी पिक्चर पळोवप हें खूब आवडटा. सरकारचा एंटरटेनमेंट सोसायटी ऑफ गोवा यांचा मिळून जे सहकार्य पाहिजे ते सहकार्य देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. कोकणी फिल्मसाठी, मराठी फिल्मसाठी सहकार्यही सरकारकडून केलं जातंय. तर ही फिल्म इंडस्ट्री या ठिकाणी म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात का असेना पण छोट्या प्रमाणात निसर्ग आहे. गोवा सरकार आपल्या बरोबर आहे. गेली 13 वर्ष सातत्यानं हा महोत्सव यशस्वीरित्या साजरा करणं गोव्यातील सगळ्या लोकांना म्हणजे मराठी सिनेसृष्टीतील प्रीमियर शोज आणि कितीतरी फिल्म पाहण्याचा योग त्या दोघांच्यामुळं या ठिकाणी येतोय. खरोखरच नक्कीच ते करत असलेल्या कामासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. मराठी फिल्म फेस्टिवलनी केला त्याबद्दल मी त्यांची खूप ऋणी आहे. आणि अशोकच्या शब्दात सांगायचं झालं तर हा त्याचा सन्मान कधीच त्याचा एकट्याचा नाही आहे. त्याच्यात त्याचे अनेक निर्माते, दिग्दर्शक, लेखक, सहकलाकार या सगळ्यांच्या वतीने अशोक हा पुरस्कार स्वीकारतोय. लोकांच्या मनावरती त्यांनी राज्य केलं आहे. त्यासाठी खरोखरच आम्ही दोघंही तुम्हा सगळ्यांचेही अतिशय ऋणी आहोत आणि थँक्यू सो मच. 5, 6 आणि 7 ऑगस्ट अशे 3 दीस पणजेच्या माकानीज पॅलस आणि आयनॉक्सांत जातल्या ह्या महोत्सवात 20 परस चड सिनेमा दाखयतले. तातूंत कांय प्रिमियरूय आसात. गजेंद्र अहिरेचो गोदाकाठ चित्रपट ह्या महोत्सवात आसा. ताणें बरयल्ल्या स्टोरी टेलर ह्या पुस्तकाचें प्रकाशनय हेच माचयेर जालें. लेखक गजेंद्र अहिरे यांनी आपल्या 18 वर्षाच्या सिनेमाच्या प्रवासाबद्दल या पुस्तकात लिहिलं आहे. 50 चित्रपटाबद्दल आपले अनुभव त्यांनी या पुस्तकातून व्यक्त केलेले आहेत. गोवा 365 खातीर पणजेच्यान विलियम रॉड्रिग्स.